फाटल्या 2-4 दिसांत महाराष्ट्रात जाल्ल्यो घडणुकी पळयत जाल्यार जे पक्ष सोडून गेले ते बऱ्या खातीर भायर सरले अशें शिवसेनेचे फुडारी आदित्य ठाकरे हांणी बंडखोर फुडाऱ्यांक थोमणो मारला। पण खरोखर गेले 2-4 दिवस मी बघत आहे जे काही वातावरण आहे शिवसैनिकांमध्ये वातावरण आहे मुंबईमध्ये आहे महाराष्ट्रामध्ये आहे एक जोश दिसते जल्लोष दिसते सगळीकडे की घाण निघून गेली आता जे काय व्हायचं ते चांगलंच होणार। ज्या सोडून गेलेले आपल्याला ज्यांनी बंड पुकारलेले आहेत तिथे गेलेले आहेत काय नक्की मिळणार आहे त्यांना? तुम्ही फ्लोर टेस्ट बद्दल सांगितलेलं आहे ज्या दिवशी फ्लोर टेस्ट ठरेल मुंबईत उतरतील एअरपोर्ट कडून विधानभवनाला जाण्याचे रस्ते आपल्या वरळीतून आहेत। वरळीने तर आपल्या परळमधून आहेत आणि तिसरा रस्ता आपल्या भायखळ्यातून आहे। येणार आमच्या वांद्र्यामधून उतरणार आमच्या चांदिलीमध्ये। ही मुंबई आपली ही महाराष्ट्र आपला आहे आणि कोणाचा महाराष्ट्र दुसऱ्याचा होऊ देणार नाही।